हा. आणि म्हणूनच त्या नमस्काराला प्रति नमस्कार या कुंदाने केला. कोण कुंद? ज्याचा रंगात वस्तीस्थान तो झाला कुंदन आपल्या राजप्रसादापर्यंत आला. अरण्यात त्याचं वस्तीस्थान अर्थात राजप्रसादी येऊ हे राजकथावरून हात त्या कुंदन येते आणि या राजप्रसादी माझं आगमन झालं तेव्हा एकाच कारणासाठी. आणि ते कारण कोणतं असेल? राजा तुझ्या जवळ असणारी धनसंपत्ती या कुंदनला आहे आणि म्हणून या कुंदनला ईश्वर आगमन झालं. कुंदन आधी आपला परिचय मला झालेला कारण ज्यावेळी आम्ही जनगणना करतो ना त्यावेळी माझ्या राज्यात वास्तव्य करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची माहिती मला असते. त्या जनगणनेत हा कुंदन मला आणि तो कुंदन माझ्या राज्यात असणारी धनसंपत्ती मागत असतो. तर त्याच्या मागचं कारण विचारलं मला कारण एकच तुझ्या जवळ असणारी धनसंपत्ती या कुंदनला मिळाली आणि ती धनसंपत्ती मला माझ्या गुहेच्या ठिकाणी नेऊन ठेवायची आहे. गुहेच्याचं वास्तव्य तो कुंदन म्हणजे नेमका कोण आहे? ज्याचा गरीब घराण्यात जन्म झाला म्हणजे भिकारी. तोच हा कुंदन ज्याचा गरीब घराण्यात जन्म झाला तो भिकारी. जर तुला भिकारी म्हणून भिक्षा हवी असेल जरूर मी देऊ शकतो. राजकन्या हा कुंदन कुणी भिकारी नव्हे. मी गरीब घराण्यात जन्म झाला असा का म्हणालो? गरीब घराण्यात त्याचा जन्म झाला तो झाला कुंदन. अरे कोण झाला? माझी मातृपितृ देवदान बद्दल गेली कोणत्या वस्तीत असताना तुझ्या सारख्या कुठे गरीब श्रीमंत माणसाच्या दारात आणलं. या भिकाऱ्या समाधानासाठी काहीतरी मागण्यासाठी तत्पर झालो. पण आता या धनिक श्रीमंत माणसाने केला केला या कुंदनाच्या या कुंदन मनुष्य धार्मिकला केला अन्यथा बाजावून केला. ज्या ज्या धनिक श्रीमंत माणसाने श्रीमंतीची धुंदी काढलेली आहे